कारवार जिल्ह्यातल्या कुमटा, अंकोला, होन्नावर आणि भटकळ या तालुक्यात आजही जोरदार पाऊस झालो। तेका लागून थैसर असलेल्या अघनाशिनी, शरावती या दोन्ही नदी असा ते नद्यांचे पाणी असा ते पात्राच्या बाहेर गेले। तेका लागून त्या भागातले जे सकल भाग असा त्या सकल भागातल्या जे गावात घरात पाणी शिरल्याका लागून थैसरल्या एकूण 230 लोकांका सुरक्षित स्थळी जी 7 काळजी केंद्र असा थंय स्थलांतरित केलेले असतात। तसेच या तालुक्यातल्या जी शाळा कॉलेजेस असतात त्यांच्या खातीर आज सुट्टी जाहीर केली असतात। दुसरी गोष्ट म्हटल्यार सिद्धापूर तालुक्यातल्या दोडमणी हांगासर कर्नाटक राज्यातलो सर्वाधिक पावसाची नोंद आज झाली असा। एकूण थैसर 366 मिलीमीटर पाऊस झालो असा। हवामान विभागान 8 जुलैपर्यंत या भागात आणखी जोरदार पाऊस असतलो असोही इशारो दिलो असा। कद्रा धरणाच्या पाणी पातळीत ही वाढ झाली असा। कद्रा धरण हे फुल भरिल्ले असा। तिका लागून आज सांजे 4च्या सुमाराक या कद्रा धरणाचे 4 दरवाजे उघडून एकूण 22,000 क्युसेस पाण्याचो विसर्ग केलो असा। तसेच हे पाणी सोडिल्यान डॅम्बाच्या सकल असलेल्या गावांका सतर्कतेचो इशारो दिल्लो असा। तांकां सावध रावपाचो इशारो दिल्लो असा। प्रोडंडा खातीर प्रमोद फोंडे।